तुम्हाला धामणगाव ते यवतमाळ रोडवरती असलेल्या पाटलाचा वाडा, हॉटेल पाटलाचा वाडा या हॉटेलची माहिती आपणास देत आहे, जे 4 महिन्याच्या अथक परिश्रमानंतर आम्ही उभारलेले आहे. आणि चला तर मग बघूया हॉटेल पाटलाचा वाडा. हे समोरचं गेट आहे, जे उत्तम अशा प्रकारे नक्षीदार अशा पद्धतीने बनवल्या गेलेलं आहे. आणि हे जे चाललेलो आहे आपण आता इथे हळूहळू हॉटेल पाटलाचा वाडा ज्याचं इथं बॅनर लागल्या गेलेला आहे. आता आपण थोडं समोर वळूया. ही गेटची भिंत आणि वर हे लहरणारे 5ही झेंडे 110 बाय 200 स्क्वेअर फूटवरती ही भव्य अशी वास्तू इथे उभारण्यात आलेली आहे. हे आपण आतमध्ये आलेलो आहोत, जिथे हे सर्व आपणाला दिसते आहेत, जे नेटचं कंपाऊंड केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची फुलं झाडं इथे आपल्याला दिसायला मिळत आहेत. हा समोर फोकस वगैरे राहील. ही समोर छानशी अशी गोल फुलांचे आरास असलेली गोल वर्तुळाकार आणि त्याच्यानंतर ही समोर आपल्याला दिसत आहे ही झोपडी, की जी VIP रूम म्हणून हिला संबोधल्या जाते. हिच्यामध्ये केवळ 15-20 जणांचं जेवण किंवा मीटिंग हे अजून पूर्णत्वास यायची आहे. येत्या 2-4 दिवसात ही पूर्ण क्लिअर होऊन जाईल. आपण आतमध्ये शिरत आहे. ही अशा प्रकारची हे जे दुर्मिळ असं गवत आहे, हे इथे आम्ही त्याला जमा करून इथे अशा प्रकारची कौलारू झोपडी, की ज्याला 7 ते 8 दिवसानंतर लूक मिळाल्यानंतर खूप वेगळ्या पद्धतीनं अशी ही दिसेल, अशी ही झोपडी. हा समोर असलेला काच, की ज्या काचामधून समोरचं गेट आणि बाजूची पूर्ण भिंत आपल्याला पूर्णपणे दिसू शकते. चला तर मग अजून पुन्हा बाहेर जाऊया. पुन्हा मी समोरच्या याची तुम्हाला माहिती देतो. हे समोर इकडे तिकडे असणारी टोटल हिरवळ, त्यानंतर ही जे निंबाचं झाड आणि इथे मीटर घर आपल्याला दिसत आहे, याच्या बाजूचा जो समोरचा स्पेस आहे, ओपन स्पेस, हे सर्व वॉटर टँक आणि वॉटर पार्क या दोन्हीसाठी आरक्षित अशी सोडलेली ही जागा आहे. आता आपण वळूया हॉटेलच्या आतमध्ये. ही अशा प्रकारची कलाकृती नक्षी या ज्या खिडक्या आहेत आणि बाहेरचं वातावरण एकदम निसर्गरम्य असं इथे दिसतंय. आपल्या दुरूनच हॉटेलची कलाकृतीचं ही बेसिंग. आणि आपण आता जात आहे आतमध्ये. आतमध्ये आपण शिरलेलो आहे. ही अशा प्रकारची कलाकृती ही आपल्याला जर दिसत आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा फोटो. हे सर्व किचन रूम, सुंदर अशा प्रकारे हे किचन सजलेलं आहे. आणि हा जो आहे समोर आपल्याला दिसतो, ज्याच्यामधून धूर निघतोय, तो तंदूर काढण्याचा तंदुरांचं. त्यानंतर हे आपल्याला सर्व दिसत आहे किचनमधलं सर्व साहित्य. अशा प्रकारची सजावट इथे केलेली आहे. एक फ्रीजर, हे सर्व प्लेट्स जे इथे येणाऱ्या सर्व कस्टमरांना इथून वाटप होईल. थोडं इथे बाहेर गेले तर इथेच शेत आहे पूर्ण लागून, जिथे पूर्ण हिरवळ आहे आणि बाजूला खडकसावंगा नावाचं एक सुंदर असं गाव आहे. आणि इथून हा जो समोर रोड दिसतोय आपल्याला, जिथे आपला कॅमेरा घुमतोय, तो सरळ